विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसूताय गणनाथ नमो नमस्ते। वरमरोही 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 हे वत्सा सूत्रधारा तुझ सदैव कल्याण असो। हे वत्सा गजानन महाराज हा दास चरण लीन होत आहे। वरमरोही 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 हे वत्सा सूत्रधारा काय गजानन महाराज हा दास चरणी लीन होत आहे। वरमरोही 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 हे वत्सा सूत्रधारा तुझ सदैव कल्याण असो। हे वत्सा मी कैलास पर्वती माता पित्याच्या समोर तांडव नृत्य करत असता तुझी ही दीनवाणी हाक ऐकून या रंगभूमीच्या ठिकाणी प्रगट झालो आहे, तरी इच्छित असेल ते मागून घे। विघ्ने बहुये सूत्रधारा तुझ्या नाटकात येणारी विघ्ने माझ्या हाती असणाऱ्या पाशांकुशाच्या योगानं सर्वथाही निरसन होतील
असा माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे. असली बाले वदती कैसी, असली बाले, असली बाले वदती कैसी, चिंतामत भारी, चिंतामत भारी. यातव वरले वदना, यातव वरले, यातव वरले, यातव वरले वदना. हे वत्सा सूत्रधारा, तुझ्या नाटकात असणारी अज्ञान मतिमंद बालके सुज्ञ होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गंधर्वाप्रमाणे गायन करतील आणि अष्टरंभाप्रमाणे नृत्यही करतील, असाही माझा तुला शुभमंगल आशीर्वाद आहे. सुखहर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची, कृपा सर्वांनी कुंजाला उत्तर विश्वासी, अंते जगते माता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना. सुखहर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची, कृपा सुखहर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची, कृपा सुखहर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची, कृपा रत्नापति कपाळा तुझा गौरी सोहळा, इष्टकाम सिद्धरस्तु, सर्व मनोर्थः सफला संतु. हे वत्सा, मी आता कैलासी गमन करीत आहे. शिवचिता भजावे, शिवचिता भजावे, शिवचिता भजावे, कुलकमलिया मकरंदते, कुलकमलिया मकरंदते, शिवचिता भजावे, शिवचिता भजावे, शिवचिता भजावे, शिवचिता भजावे. मोदक नाही खाया, माई मैंने मोदक नाही खाया, माई मैंने मोदक नाही खाया. तू मुझे प्यारी क्यों गाल दिया, तू मुझे प्यारी, तू मुझे प्यारी, तू मुझे प्यारी क्यों गाल दिया, मोदक नहीं खाया.
नादाला सारा दरबार के साथ दमदमून गेला. ज्या राजा बृहदत्ताचा अतिशय भंग करण्यासाठी मी सिद्ध झालो आणि योग्य माणसांची मन घडवण्यासाठी सर्वतोपरी आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून मला ज्ञान पडवलंय आणि त्याचा सदुपयोग म्हणून मी राजकारण योग्य रीतीने हाताळत आहे. या पृथ्वीच्या पठारावर वास्तव्य करणारे अनेक राजराजेश्वर अनेक शास्त्र कुलोत्पन्न मी माझा दरारा माझा धाक बाजून आपला राजकारण सांभाळत आहे. अशी सार्वभौम सत्ता या मगध देशाधिपती जरासंधाने प्रगट केली. सारी सुख माझ्या चरणी लोटांगण घेत आहे. जीवनात कोणत्याही सुखाची उणीव नाही. पण विचार एकच विचार मनाला सारखा पीडित करतो आहे. तो कोणता असेल? माझी गोष्टीची आठवण झाली, पाशात घडलेल्या गोष्टीची आठवण झाली. किमान कसं दुःखाला वेळ काय करावं? पुन्हा महाभागाचा सल्ला घ्यावा, पुन्हा ज्येष्ठाचं सहाय्य घ्यावं, कुणाला प्रयत्न मागावा. भक्तोत्सवा करुणांगना तुझ्या चरणी आमचे शतशः प्रणाम. हे विश्वकार्य व्हावं आणि अनेक भक्त निर्माण होऊन या देवावर श्रद्धा प्रत्येकाची असावी यासाठी आमची पायपीड आहे. अरे वा, क्षणाघात या मगध देशापर्यंत आपण आलो. राजा जरासंध, ठीक आहे, आपण त्याची भेट घेऊन आशीर्वाद द्यायला जावा. नारायण नारायण. विजयी भव विजयी भव विजयी भव. ब्रह्मवृंद, आपल्या आशीर्वादाच्या अपेक्षेनं हे सर्वात प्राधान्य केलं माझं महामान मस्तक मी आपल्या चरणी वाहिलंय. विजयी होशील असा मंगल आशीर्वाद आहे. जरासंध, ब्राह्मणाचा आशीर्वाद. हा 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 ब्राह्मणाचा आशीर्वाद. एवढं रागवायला काय झालं? हो, सत्पात्री ब्राह्मण श्रेष्ठ. हा हा हा. मग त्याची मला प्रचिती पाहायची म्हणजे या ब्रह्मवृंदाला दिलेला आशीर्वाद माझ्या जीवनात कोणत्या तऱ्हेने फलद्रूप होत आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. अरे फलद्रूप होणार चिंता नाही. मी दिलेला आशीर्वाद केव्हाही असत्य नाही. असा तू चिंताग्रस्त का? श्रेष्ठ, पहा या संपूर्ण मनमेशांगमा पहा. अरे अरे अरे, साऱ्या जनतेच्या अनेक समस्या सोडवत आहे. सार्वभौम सत्ताधीश सम्राट म्हणून अनेक राजराजेश्वरांनी
आणि अंतर्यामी मात्र सुखी नाही. अगदी बरोबर आहे. मन तसं अगदी विचारानं होरपळून चाललं नाही. हा जो जो विचार करता येतो तो जिवंत आलं माझ्या लक्षात. आपलं मनी अट्टाराचे वय त्या वैराचा नाश झाला की तुझ्या मनाचं समाधान होणार. एक. ओळखलं ओळखलं. हा प्रत्येक वेळी पदवी पाळून घेतलं काय असेल अपयश. याला कारण तूच आहेस. अरे एका हातानं टाळी वाजत नाही, दुसऱ्या हाताची जोड हवी. मासावी हा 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 याला काय म्हणलं मासावी? आतापर्यंत तुझे पराक्रम होते पण एकटाच आहे. अरे वैरावर जर स्वारी करायची झाली, वैराला परांकृत करायचा झाला तर त्यासाठी दोघांची गरज असते. दोघांची जोड. हा जोड हवी. जोड असली की घोड मोडणार. माझ्या दुःखात समभागरित्या सहाय्य करणारा असा कोण महाभाग हा या वसुंधरेच्या पाठीवर आहे. अरे पराक्रमाला पराक्रमाची जोड हवी. पराक्रमी पुरुष हा माझ्यापेक्षा या पृथ्वीच्या पठारावर पराक्रमी पुरुष आणि असा कोण बळावला आहे? त्याचं साह्य तर तुला मिळालं, क्षणार्धात तू विजयी होशील. काय म्हणता? असा कोण? कोण? अरे तुझा मित्र चेदी देशाचा राजकथापती शिशुपाल. योगायोगानेच माझा मित्र माझ्या राजदरबारी पाहुणे तर खाण्यासाठी आलाय. माझ्या आपल्या घेऊन निवांत सगळ्यांचा वास्तव करतो आहे. हा मग तुमच्या साक्षीनं यावे मित्राची जोड संपादन करावी. आणि हा म्हणतो मित्राची भेट घेण्यासाठीच चैत्र देशाचा त्याग केला आणि मगध देशात मी आगमन केलं. मित्राची माझी गमती काय झाली आणि मित्राने त्याच वेळी मला सांगितलं, शिशुपाल कित्येक दिवसांनी तुझे आगमन झालेलं आहे. आता या मगध देशात विश्रांती घेतली पाहिजे. त्या शब्दाला मान देऊन मी या मगध देशात विश्रांती घेत होतो. यातच पुनश्च माझ्या मित्राची हाक मला ऐकवली. पण एकाकी हाक देण्याचं कारण कोणतं या प्रश्नाचं उत्तर घेतलं पाहिजे. चेदी देशाचा राजकर्ता शिशुपाल पण मित्रा आपल्या मित्रास मला नवल वाटत आहे. कारण आपल्याच आज्ञेनुसार मी विश्रांती घेत होतो. पण हात देण्याचं कारण कोणतं? मित्र फार फार मोठं कारण आहे. अरे अरे होय! फार मोठी जबाबदारी तुझ्या माझ्या शक्तीनं संपादन करावायचे आहे. पार पाडावायचे आहे. वा मित्र, जबाबदारी दिवसामागून दिवस गेले, महिन्यामागून महिना गेले, काही वर्षाचा काळ गेला जीवनातून. बरोबर बरोबर. या प्रश्नाचं उत्तर मला एकट्याला मिळवता आलं नाही. त्या प्रश्नाचं उत्तर तुझ्या साऱ्याला मी मिळवणार आहे. या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी मला आपण पाचारण केलं. सांग असा कोणता प्रश्न आहे? सर्व सुख आमच्या जीवनात आम्ही अनुभवत आहोत. कोणत्या गोष्टीची निवड आहे? वेदांत लक्ष्मी आहे तुझ्या माझ्या चरणावर लोटांगण घेत आहे. बरोबर आहे. काय अपमानाचा सैन्य कुठेतरी हृदयाला सार आणि त्या सैन्यावर अन्नही गोड लागत नाही. अपमान कुणाच्या भावने